माध्यमातून आमच्याकडे क्रिकेट म्हटलं तर क्रिकेटची पर्वणी, त्याचप्रमाणे बक्षिसांचा पाऊस आणि एक क्रिकेटची पंढरी, जशी राजापूर पंढरी आहे तशीच एक राजापूरच्या छोट्या गावी एक पंचकोशी आमची आहे. आणि या पंचकोशीमध्ये पण एक चांगलं भरणं असणारं क्रिकेट आणि त्याची नवोदित खेळाडू असं चांगला ताळमेळ दिसतो नेहमीच. आणि या देवाच्या घोटण्याचे जे विद्यमान अध्यक्ष आहेत ते विलास नासनेकर साहेब, आणि यांच्या या देखरेखीखाली आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली हे देवाच्या घोटण्याचे संघ सगळे वावरताना, आणि या संघाचा पण मालक होते दीपेश, संघाचे कर्णधार होते. बघा काय चेंडू टाकला आणि शॉर्ट पिच चेंडू होता, आणि या शॉर्ट पिचचा चेंडूचा पुरापूर फायदा घेतला तो खणखणीत चौकार. चोरशीचा होता नाही ते 5 चेंडूने 8 धावा, 2 चेंडूवरती 8 धावा निघाल्यात आणि आता पुढच्या 5 चेंडूवरती 8 धावा पाहिजेत. बघा सामना काय रंगतोय तो. एके वेळेला 7 चेंडूमध्ये 16 धावा पाहिजे होता, त्याच्यावरती चौकार निघाला. त्यानंतर 6 चेंडूवरती 12 धावा पाहिजे होता, त्याच्यावरती पुन्हा एकदा चौकार निघाला. धन्यवाद थंडाची सोय केल्याबद्दल मंडळाला. आणि पुन्हा एकदा मारला चेंडू, मला वाटतं झेल बाद होऊ शकतो आणि झेल बाद झालाय. कुठल्या क्षणाला झेल बाद झालाय तर शेवटच्या क्षणाला. जर समोरच्या खेळाडूवरती हवी होण्यासाठी बॉडी लँग्वेज पहिली महत्वाची असते, आणि झेल घेतलाय तो बघा महेश याने. पुन्हा एकदा कमबॅक केलंय ते दीपेश याने. आणि पार्थ 11 संघाचा हा कर्णधार होता विलास नाथनगर यांचा हा संघ होता. आणि या विलास नाथनगर हे विद्यमान अध्यक्ष आहेत देवाचे घोटणे गावाचे. त्यांनी ही DGPL भरवली होती, आणि या DGPL मध्ये चांगले खेळाडू बाहेर आलेत. आणि त्याचप्रमाणे हाही संघ या देवाच्या घोटणे गावचा आहे, BCC देऊळवाडी देवाचे घोटणे. त्याचप्रमाणे नरू कामतेकर यांनी हा सजवलेला संघ आहे. त्याचप्रमाणे कमलाकर बाने यांनी हा सजवलेला संघ आहे, मेहनत केलेली आहे. आणि पुन्हा एकदा 4 चेंडू आणि 8 धावांची गरज. दीपेश मारा करतोय तो प्रशांतसाठी, पाहूया. बघा स्ट्रेट केलेला चेंडू आणि बघूया झेल होऊ शकतो का तो. तुषार झेल खाली आणि झेल बाद. किला भरून काढताना ते तुषार बाने. धाव संख्या झाली ती 25. जिंकायसाठी 8 धावांची गरज, 3 चेंडूने 8 धावांची गरज. हॅट्रिक चेंडू आहे, हॅट्रिकचा चेंडू आहे. पाहूया दीपेश आपल्या संघाची फिल्डिंग सजवताना. हॅट्रिकचा चेंडू आहे शिवाकडून, शिवा नारकडकडून 100 रुपयाचा पारितोषिक केलंय ते हॅट्रिक साठी. आणि नक्कीच दीपेश पुन्हा एकदा पंचांचा अतिरेक धाव्याचा इशारा, वाईटचा चेंडू
आणि थोडासा गचा मला वाटतं चेंडू हाताळला तो दीपेश, कारण या क्षणामध्ये जर गचा चेंडू टाकला तर थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो, संघ थोडासा अडचणी येऊ शकतो, परंतु कमबॅक नक्कीच करेल दीपेश. आणि स्वप्नील आपल्या संघासाठी विजयी करतो का ते पाहूया, कारण स्वप्नीलकडे मोठा फटका आहे, कारण ज्या पद्धतीने आताचा चेंडू त्याने हाताळला होता, ज्या पद्धतीने बॅट फिरवली होती. विनोद 3 चेंडू आणि 7 धावांची गरज. 3 चेंडू 7 धावा. दीपेश की स्वप्नील, पाहूया कोण संघाचा तारा होता तो. आणि पुन्हा एकदा निर्धाव चेंडू आणि रनआउट. अज्जूभाईने आपल्याकडे आता बॅटिंगची स्ट्राईक घेतलेली आहे. पाहूया आपल्या संघाला काय योगदान देतो. 2 चेंडू आणि मला वाटतं 7 धावांची गरज. कंपल्सरी षटकार मारावा लागेल एका चेंडूवरती किंवा 2 चौकार मारावे लागतील आपल्या ओनिया संघाला. थोडीशी मॅच आपल्या अंगावरती कशी ओढून घ्यावी हे ओनी संघाकडून आता दिसून आलं, कारण मॅच वन साइड होऊ शकली असती, कारण चांगला कमबॅक केला होता तो ऋषी याने. त्याच्यानंतर थोडंसं संघ ढासळला इथे. दोन चेंडूंनी 7 धावांची गरज आहे. कंपल्सरी 7 धावा पाहिजेत. दीपेश आणि रनआउट झालाय. पहा काय चेंडू, आणि आता शेवटच्या चेंडूवरती षटकार मारणं अनिवार्य आहे. गडी शेवटचा चेंडू आणि शेवटचा षटकार मारावा लागेल तो ओनिया संघाला. पाहूया कुठला संघ बाजी मारतो तो, कारण एका चेंडूवरती सामना पलटू शकतो आणि सामना पलटवण्यासाठी एक बॉल डॉट पाहिजे किंवा एक षटकार पाहिजे. पाहूया कोण बाजी मारतो. देवाचे घोटणे की ओनी संघ. जबरदस्त सामना सांगला. त्या टाळ्या वाजवायच्या सर्व प्रेक्षकांनी या सामन्यासाठी. पहा कुठला सामना कुठे येऊन ठेवलाय ओनी या संघाने, कारण ओनी या संघ यासाठी जबाबदार असावा, कारण मला वाटतं हा सामना एकतर्फी जिंकू शकला असता ओनिया संघ, परंतु थोडीशी घाई केली षटकार मारण्याची. थोडंसं बॅलन्सिंग केलं नाही, थोडंसं कानमंत्र दिला पाहिजे होता प्रत्येक फलंदाजाला, परंतु थोडासा अनुभव थोडासा मला दिसला नाही याच्यामध्ये या संघामध्ये, कारण अनुभवी खेळाडू आहेत परंतु अनुभव शेअरिंग झाला तर त्याचा रिझल्ट चांगला येतो, आणि हा रिझल्ट कुठे दिसला नाही आपल्याला. आणि शेवटचा चेंडू षटकार पाहिजे. षटकार शेवटचा चेंडू चला पेशन्स ठेवायचा आहे. लाईव्ह आहे मॅच, त्यामुळे पेशन्स ठेवायचा आहे. शिवीगाळ करायचं नाही, आरडाओरडा कोणी करायचं नाहीये. पेनल्टी दिली जाऊ शकते मंडळाकडून, त्याचं भान ठेवायचं आहे सगळ्या संघ नायकांनी, संघाच्या खेळाडूंनी आणि प्रेक्षकांनी सुद्धा. प्रेक्षकांना विनंती आहे की त्यांना पेनल्टी नाही, परंतु आपल्या संघासाठी काही प्रोत्साहन करताना कुठलेही गलिच्छ. हॅलो हॅलो, एक चेंडू आणि 7 धावांची गरज. पाहूया आणि निर्धाव चेंडू दीपेश यांच्याकडून मॅच विन केली ती दीपेशाने आणि खिशात घातलाय. सामना काय सामना झाला पहा. देवाचे घोटणे विन झालाय, परंतु कुठून सामना फिरवलाय या दीपेशाने आणि धाव संख्या